नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट पनीर. इन्स्टंट पनीरसाठी मी 2 कांदे व 2 टोमॅटो मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. नंतर एका कढईमध्ये तेल टाकून कांदे व टोमॅटो छान असे परतून घेतलेले आहेत. कांदे टोमॅटो गार झाल्यानंतर मी त्याची एक प्युरी बनवून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये एक बनवलेली प्युरी टाकलेली आहे. प्युरीला छान असं तेल सुटलं की त्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळदपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक तमालपत्ती घातलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण काप करून ठेवलेले पनीर घालायचे आहे. अशा तऱ्हेने आपले इन्स्टंट ग्रेव्ही पनीर तयार आहे. थँक यू फॉर वॉचिंग. सबस्क्राईब माय चॅनल.